संध्याकाळचे वाजलेत 5 आणि मी फिरतोय डोंगरदऱ्यामध्ये. मित्रांनो, या वर्षाचा हा शेवटचा मंगळवार असल्यामुळे आज आम्ही आलोय कमला माता मंदिर मोरदरा या ठिकाणी. तर तुम्ही कधी आला तर जरूर या पायरीच्या वाटेने या, 4 व्हीलरने येऊ नका, कारण देवीच्या दर्शनाला पायवाटेने आले तर व्यायाम होईल आणि एक वेगळा पायऱ्या चढून आणि डोंगरातून येण्याचा एक आनंद वेगळा असेल. समोर बघू शकता खूप मोठी कपार आहे आणि इकडं मोठी ही उटांगळ नावाची खिंड आहे. या खिंडीतून जाण्याचा तुम्हाला एक वेगळाच आनंद भेटेल. धन्यवाद.